धन्य झाले. पण तेव्हा माझ्या मनात एक शंका आहे. हे माझ्या प्रिय भक्ता, तुझ्या अंतःकरणात एक शंका निर्माण झाली, कशी कोण करेल? तेव्हा मला सर कार्य करावं आणि मग त्या विषयी पालन करावं हे कार्य आहे. आणि सटवीने जन्म दिल्यानंतर 6व्या दिवशी त्याचं बालपण लिहायचं कार्य सटवी करते. तेच बालपण तुझं लिहिलं गेलं होतं की 3 दिवसाचं सौभाग्य तुझ्या नशिबी आहे. पण याचा मृत्यू होता तो एक हाड मृत्यू होता. म्हणजे माणसाचा जन्म होतो त्या जन्मानंतर 6व्या दिवशी विद्यापीठ लिखित जातं. ही सगळी लिहिली त्या पद्धतीने त्या जीवनात घडलं जातं. अर्थात माझा